राज्य सरकारचा मृत्यू अटळ, राज्यातील सरकार हे मुर्द्यामध्ये प्राण फुंकलेले, संजय राऊतांचा शिंदे फडणवीसांवरती जोरदार हल्ला बोल। महाराष्ट्रातल्या सत्ता संघर्षाचं प्रकरण सात न्यायमूर्तींच्या पीठाकडे जाण्याची शक्यता, ठाकरे गटाची मागणी, आज सुनावणीची शक्यता तर निवडणूक आयोगातही सुनावणी। पुण्यातील शाळांना सीबीएसईची बनावट प्रमाणपत्र दिल्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल, घोटाळ्याची व्याप्ती मोठी असण्याची शक्यता। मॉस्कोवरून गोव्याला जाणाऱ्या विमानात कुठल्याही संशयास्पद वस्तू आढळलेल्या नाही, जामनगरहून थोड्याच वेळामध्ये विमान गोव्याला रवाना होणार, बॉम्बच्या धमकीमुळे विमानाचं काम जामनगरमध्ये अचानक केलं होतं लँडिंग। राष्ट्रवादीच्या प्रमुख नेत्यांची आज बैठक, विधान परिषदेसाठी राष्ट्रवादीचे उर्वरित दोन उमेदवार आज जाहीर होणार, अजित पवार जयंत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये होणार बैठक। महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या विस्तारित कार्यकारिणीची आज नागपूरमध्ये बैठक, संघटनात्मक बांधणी, आगामी निवडणुकीसंदर्भात होणार चर्चा। शरद पवार यांच्या उजव्या डोळ्यावरती आज शस्त्रक्रिया, मुंबईमधील बानाजी आय केअर रुग्णालयामध्ये होणार शस्त्रक्रिया। आज वर्षातली पहिली अंगारकी चतुर्थी, चतुर्थीच्या निमित्त पहाटेपासून गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी रांगा, तर ठिकठिकाणी अंगारकीच्या निमित्तानं मंदिरांना आकर्षक सजावट। एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट।